कोणता हा पर्याय नाही, जो उमेदवार तुम्हाला योग्य वाटत असेल त्याला मत दिलं पाहिजे असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाहक भैयाजी जोशी यांनी म्हटलं आहे. भैयाजी जोशी यांनी सरसंघचालक मोहन भागवत यांच्यासह नागपूरमधील महाल येथील स्वर्गीय भाऊजी दफ्तरी विद्यालयात आज सकाळी मतदान केलंय आणि मतदानानंतर त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. विशेष म्हणजे मतदार केंद्रांवर दोघेही सर्वात पहिले पोहोचले होते. यावेळी बोलताना भैयाजी जोशी यांनी सांगितलं की मतदान शांततापूर्ण पार पडावं अशी अपेक्षा आहे. शांतपणे सर्व प्रक्रिया पार पडावी यासाठी लोकांनी मदत करावी असं आवाहन करतो. जे सरकार निवडून येईल ते देशहितासाठी काम करेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. नोटा संबंधी विचारलं असता त्यांनी सांगितलं की प्रत्येक व्यक्तीनं आपलं मत नोंदवलं पाहिजे. नोटा हे मत व्यक्त करण्याचा पर्याय नाही, जो योग्य वाटेल त्याला मत दिलं पाहिजे. देशासाठी प्रत्येक निवडणूक महत्वाची आहे. स्थिर सरकार देणं लोकांची प्राथमिकता असली पाहिजे. स्थिर सरकार देशाची गरज आहे असंही त्यांनी यावेळी म्हटलं. सौहार्द पूर्ण हो, राजनीतिक दृष्टि से और देश के लिए ये अत्यंत आवश्यक इस प्रकार का काम चल रहा है. हम सभी समाज को आह्वान करते हैं कि इस सारी प्रक्रिया को शांतिपूर्ण से हम संपूर्ण होने में हम अपना सहयोग करें. यही हम सब समाज से भी अपेक्षा करते हैं और इसके द्वारा जो भी सरकार सरकार चुनकर आएगी वो देश के हित में काम करेगी ऐसा हमारा विश्वास है. चुनाव में कहा कि नोटा का ज्यादा इस्तेमाल हुआ है, क्या कहेंगे? हम ये मानते हैं कि हर व्यक्ति ने अपना अभिप्राय व्यक्त करना चाहिए. नोटा ये अभिप्राय व्यक्त करने का साधन नहीं. हम चाहते हैं कि उसमें से जो भी उनको उचित लगे उसको मतदान करें. सभी ने मतदान करना चाहिए, यह हमारा आग्रह. देश के लिए कितना अहम ये चुनाव है, देश के लिए कितना अहम ये चुनाव है, 2019 के चुनाव कितने अहम है, क्योंकि जिस तरह का माहौल बन रहा है देश के लिए हर चुनाव अहम होता है क्योंकि उसके द्वारा सरकार चयन होती है, इसलिए चुनाव तो अहम होते ही है. लेकिन स्थिर सरकार देना ये प्राथमिकता जनता की होनी चाहिए, निश्चित होनी चाहिए कि सरकार कोई भी आए, सरकार आनी चाहिए सबके बहुमत.